मधल्या काळामध्ये जे ट्विटच्या बाबतीत चालू होतं, सेलिब्रिटीच्या ट्विटच्या बाबतीत, त्या सेलिब्रिटीच्या ट्विटच्या बाबतीत माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला. मी जे सांगितलं होतं की आम्ही ज्या सेलिब्रिटीच्या ट्विट्स आल्या आहेत त्याच्या बाबतीत बीजेपीचा आयटी सेल याची चौकशी करू, बीजेपीचा जो आयटी सेल आहे त्याची चौकशी करू. पण माझ्या तुम्ही विपर्यास करून लता मंगेशकर चौकशी करणार, सचिन तेंडुलकरची चौकशी करणार, अशा पद्धतीच्या बातम्या आल्या होत्या. त्या बाबतीत मी खुलासा करू शकतो की असं आहे, लता दिदी आमच्या दैवत आहे. सचिन तेंडुलकर संपूर्ण प्रत्येक माणूस भारताचा त्यांना मानतो. अशांचा चौकशी करायचा प्रश्नच नव्हता. माझा जो आदेश दिला होता तो भारतीय जनता पार्टीचा जो आयटी सेल आहे त्या आयटी सेलची चौकशी. त्यांनी काही स्क्रिप्ट दिली का? आणि प्रिलिमिनरी जी चौकशी आम्ही केलेली आहे त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आयटी सेलचे प्रमुख आणि 12 इन्फ्लुएन्सर्स यांचे नाव समोर आलेले आहेत आणि पुढील चौकशी 20